हॅलो फ्रेंड्स, ऐश्वर्यास रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। तर आज आपण तवा पुलाव करणार आहोत। पण त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी एका कढईत 1 चमचा तेल घालूया। मग त्यात बारीक चिरलेला कांदा घालून परतवून घेऊया। कांदा परतवून झाल्यावर त्यात बारीक चिरलेला टोमॅटो घालून मिक्स करूया। मग त्यात थोडे वाटाणे घालून मिक्स करूया। किसलेला गाजर घालून मिक्स करूया। त्यात आता चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल तिखट, चिमूटभर हळद, 1.5 चमचा पावभाजी मसाला घालून मिक्स करूया। वाटाणे शिजण्यासाठी त्यात थोडं पाणी टाकून मिक्स करूया। मिक्स करून झाल्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया। 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून त्यात 1 वाटी शिजवलेला भात घालून मिक्स करूया। मिक्स करून झाल्यावर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घेऊया। 2 मिनिटांनंतर झाकण काढून एकदा मिक्स करून गॅस बंद करूया। अशा प्रकारे आपला तवा पुलाव तयार आहे। तुम्ही या पद्धतीत तवा पुलाव एकदा करून बघा, खूप छान लागतो। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा। व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। अजूनही जर चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।